हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत परफेक्ट मेदूवडा कसा तयार करायचा। जर तुमचं मिश्रण पातळ झालं तर काय करायचं हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। चला तर मग सुरू करूया अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मेदूवडा। त्यासाठी इथे मी घेतला आहे 1 वाटी उडीद डाळ। तर ही नॉर्मल उडीद डाळ आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे तांदूळ। त्याने मेदूवडा छान क्रिस्पी व्हायला मदत होते आणि चवसुद्धा अफलातून लागते, म्हणून तांदूळ टाकायला विसरू नका। 1 वाटी असेल तर 2 चमचे आपल्याला तांदूळ वापरायचा आहे। त्यानंतर मेथीदाणा, साधारणतः पाव चमचा मेथीदाणा इथे आपल्याला वापरायचा आहे। हे स्वच्छ धुवून घ्यायचं, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कमीत कमी आपल्याला 3 ते 4 तासासाठी ते भिजत ठेवायचं आहे। ही डाळ आपल्याला खूप जास्त भिजवायची नाही, नाहीतर आपले जे मेदूवडे आहेत ते खूप तेल पितात, म्हणून अगदी 3 ते 4 तासासाठी ते आपल्याला भिजत ठेवायचे आहे। तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी डाळ तांदूळ छान भिजत ठेवला होता आणि अशा पद्धतीने तो भिजला सुद्धा आहे। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं। जर तुम्ही सुरुवातीला खूप पाणी टाकलं तर मिश्रण पातळ होतं, म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकायचं, कारण डाळ ही खूप चिकट असते आणि ती खूप लवकर वाटली जात नाही। म्हणून मिक्सरचं भांडं सुद्धा छोटंच घ्यायचं, त्यामध्ये पटकन डाळ वाटली जाते आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे। तर अशा पद्धतीची डाळ आपल्याला हवी आहे। तुम्ही बघू शकता छान आपली पेस्ट रेडी झाली आहे आणि खूप पातळ नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे। आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सर्व डाळ ही वाटून घ्यायची आहे। त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे आणि चवीनुसार मीठ। यामध्ये तुम्ही कढीपत्ता, आलं किंवा हिरव्या मिरच्या सुद्धा वापरू शकता। तर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे आपण फेटून घेणार आहोत। बऱ्याचदा ही डाळ लवकर वाटली जात नाही, म्हणून आपण पाणी टाकतो आणि पाणी टाकल्यामुळे हे मिश्रण पातळसर होतं आणि मेदूवडा हा आपला बिघडतो। म्हणून काय करायचं हे आपण पुढे बघूया। तर हे आपण छान फेटून घ्यायचं आहे। जेवढं तुम्ही याला फेटाल तेवढा मेदूवडा हा छान जाळीदार होईल। तर आपण हे फेटून घेऊया। तुम्ही बघू शकता माझं मिश्रणसुद्धा थोडंसं पातळसर झालं आहे, कारण शेवटची जी बॅच आहे ती थोडीशीच होती आणि ती लवकर वाटली जात नव्हती, म्हणून मी पाणी टाकलं होतं। म्हणून हे मिश्रणसुद्धा थोडंसं पातळसर वाटत आहे। म्हणून आपण पुढे काय करायचं ते बघूया। तर हे छान फेटून घ्यायचं आहे। हलकं झाल्यानंतर आपण हे पाण्यामध्ये टाकून बघायचं। तर एका वाटीमध्ये आपण पाणी घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी हलकं असं झालं आहे आणि हाताला ते लगेचच हलकं वाटतं आणि त्यातला छोटासा गोळा आपण पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे। तर वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि गोळा टाकून घ्यायचा। तो छान वर तरंगला की समजावं आपलं पीठ जे आहे ते फेटून छान रेडी झालं आहे। तर तुम्ही बघू शकता हे अजिबात खाली बसत नाही आहे, छान वर तरंगत आहे। तर आपलं पीठ हे छान रेडी झालं आहे। तर इथे मी पाण्याचा हात घेणार आहे आणि त्यावर आपण बघूया मेदूवडा तयार होतो आहे की नाही। तर मेदूवडा हा तयार होत नाही, कारण त्याला मधोमध होल होत नाही आहे। म्हणजे आपलं मिश्रण हे थोडंसं पातळसर झालं आहे। तर मिश्रण पातळ झालं तर काय करायचं, तर त्यामध्ये 1 छोटी वाटी तुम्ही तांदळाचं पीठ टाकू शकता किंवा मैदा टाकू शकता किंवा बारीक रवा असतो, अर्धी वाटी बारीक रवा टाकायचा आहे किंवा पोहे असतात, पोहे थोडेसे मिक्सरला फिरवायचे आणि छान बारीक पावडर करून घ्यायची आणि ती यामध्ये टाकायची। म्हणजे आपलं मिश्रण जर पातळसर झालं तर ते छान घट्टसर होतं आणि मेदूवड्याच्या जी चव आहे त्याच्यामध्ये बिलकुल फरक पडत नाही। तर इथे मी आज मैदा वापरत आहे। तर साधारणतः 2 ते 3 चमचे मैदा आपण इथे घेतला आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया। खूप घट्टसुद्धा बनवायचं नाही आहे। तर अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला हवं आहे। इथे मी घेतलं आहे मेदूवडा बनवण्याचं मशीन। ते मी ऑनलाईन मागवलं होतं। तर तुम्ही बघू शकता हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांब्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा ग्लासचा वापर सुद्धा करू शकता। तर इथे मी 2 पद्धतीने तुम्हाला आज मेदूवडा कसा तयार करायचा ते दाखवणार आहे। इथे मी मीडियम साईज मेदूवडे बनवत आहे, म्हणून मी छोटा तांब्या घेतला आहे आणि त्याला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आहे। पाणी खूप लावायचं नाही, नाहीतर मग तेलामध्ये सोडल्यानंतर खूप तेल उडेल, म्हणून अगदी थोडंसं पाणी किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि यावर मिश्रण टाकून घ्यायचं आहे। मीडियम असे आपण मेदूवडे बनवत आहोत, म्हणून अगदी थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये आपण हात बुडवून याला मधोमध होल करून घेऊया। पाण्यामध्ये हात बुडवल्याने हे हाताला चिटकत नाही आणि होलसुद्धा खूप छान होतं। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं। आणि आपला मेदूवडा आपण तळण्यासाठी ठेवूया। त्यासाठी तेल पूर्णपणे गरम करून घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मेदूवडा हा सोडून घ्यायचा आहे।
सावकाश हाताने सोडायचं आहे. याच पद्धतीने आपण दुसरा मेदूवडासुद्धा बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता होल खूप छान आला आहे आणि तेल उडण्याचे चान्सेससुद्धा खूप कमी असतात. तर तुम्हाला हाताने मेदूवडा बनवता येत असेल तर तो नक्कीच बनवू शकता. पण ज्यांना मेदूवडा जमत नाही आहे त्यांच्यासाठी खूप छान आयडिया आहे, तर नक्की घरी ट्राय करून बघा. आता आपण हे छान कुरकुरीत होईपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही वडा बनवला तर तो अजिबात तेलकट होत नाही, छान फुलतो सुद्धा आणि छान खमंगसुद्धा लागतो. नक्की घरी ट्राय करून बघा. तर आपण मेदूवडा हा काढून घेऊया आणि मशीनने कसा तयार करायचा ते बघूया. त्यासाठी मेदूवडा पात्रामध्ये आपण मिश्रण टाकून घेतलं आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण हलकं प्रेस करायचं. जेवढा तुम्हाला मेदूवडा बनवायचा आहे तेवढं मिश्रण आल्यानंतर लगेचच प्रेस करायचं आणि आपला मेदूवडा हा छान तयार होईल. तुम्ही बघू शकता अजिबात कष्ट न घेता छान गोलगोल असे हे आपले मेदूवडे तयार होतात. हे सुद्धा आपण छान तळून घेऊया. जर मेदूवडा टाकायला मिश्रण टाकायला चूक झाली तर मेदूवडे कसे होतात ते सुद्धा तुम्हाला मी पुढे दाखवत आहे. तर हे बघा मिश्रण कमी टाकल्यामुळे त्याला होल खूप मोठा आला आहे आणि खूप पटकन मेदूवडा टाकल्यामुळे अशा पद्धतीचा मेदूवडा तयार होतो ज्याला होल पडलेलं नाही आहे. जर तुम्ही व्यवस्थित सावकाश मिश्रण येऊ दिलं आणि त्यानंतर प्रेस केलं तर छान मेदूवडे तयार होतात आणि मिश्रण कमी झालं तर अशा पद्धतीने फक्त रिंग तयार होते. तर हे मेदूवडे आपण काढून घेऊया. हे तुम्ही सांबारबरोबर खा किंवा चटणीबरोबर खा, खूप टेस्टी लागतात, झटपट होतात. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.